प्रेक्षकांना विनंती आहे, कृपया थोडा आवाज कमी करायचा आहे, तुमचा गोंधळ कमी करायचा आहे. मिरवणीवाली ठरवली यांच्याकडून 1001 रुपयाचं पारितोषिक आहे आणि धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
परमात्मा सर्व सजीव सर्व प्राणी मात्रांच्या हृदयी वास करणारा आत्मा म्हणजे मी. मत्स्य अवतारापासून श्रीराम अवतारापर्यंत अनेक अवतार घेऊन भूतलावर आलो. दुष्टांचा संहार करून भक्तांचा उद्धार करत या भूमातेला भयमुक्त केले. मात्र त्रेता युगाच्या अस्तानंतर आणि द्वापार युगाच्या हृदयाच्या समयी पुन्हा एकदा दुष्ट अर्धमी यांनी भूवरती धर्म माजवून दुराचार माजवला. त्यावेळी भरती झालेली धरती माता मातेच्या रूपाने माझ्यासमोर प्रकटली आणि आळवू लागली. अशा प्रकारे भगवंताने दैत्यमातले अर्चन शाश्वत आणि श्रावण मासी अर्चनेच्या मध्यरात्री दैत्यमातेप्रती सगळं घेतला. हा माझा 8वा अवतार श्रीकृष्ण. यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. तर श्री आई जाटाभाऊ कलामांच्या त्यांचे ऋणी आहेत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. माझी प्रिय सखी राधा तिच्या भेटीसाठी मी इथून आले.
राधे मी तर इथेच आहे. तू आता भांडणार आहे ना माझ्या बायकोला विचार ना माझ्या कांद्यात कशी भांडणार तू ऐकून घेशील तर ना मला समजून मला ती लागली तू मला काना समजली तर माझ्याला धाक धाक पाहिला ना बरं येतो राधे मी तर इथेच आहे. हो राधे काय मग परत येऊ ना राधे राधे मी तर इथेच आहे. राधे कधी ये माझ्या जवळ आणखी कत्री करून.
हे सत्य आहे. मी खरंच आलोय. तर राधे ये माझ्याजवळ आणि घे त्याची जरूर. नाही नको, दोन्ही वेळा फसले. आता पुन्हा फजिती नको. राधे त्यापूर्वी जे पाहिलं ती सगळी माझीच दिलं होती. खरंच का ना? हो राधे, मी तर फक्त तुझी थोडी गंमत करत होते ग. हो राधे. पण का ना, तुझी गंमत मला अजिबात आवडली. मी निघते. देखकर आपकी मुस्कुराहट हम होश गवा बैठे। हम होश में ही आने वाले थे, आप फिर से मुस्कुरा बैठे। लिंगे परिवार यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आलं आहे। राधे थोडा वेळ थांब ना ग। ठीक आहे राधे, धन्यवाद राधे। आज तुझ्यामुळे मला कौतुकामध्ये पोहोचण्याचा आनंद मिळालाय। हे कौतुक मामा, आज जर तू केलेल्या प्रत्येक कृत्याचा पाड्या असायला मी येतोय, तुझ्या बापाचा गळा फोडायला येतोय। हे कौतुक मामा, आजच तू माझ्या अनेक लीला पाहिल्याची, पण आता ही शेवटची लीला असेल, कारण तुला मारून नाही समजते रे तिला, तो त्रासापासून भयमुक्त करणार आहे। पण याआधी मला मथुरेचा बाजार बंद करावा लागेल आणि ही कामगिरी माझा जीवलग मित्र सुदामा द्यायला हवी। सुदामा, अरे सुदामा, आलो आलो, माझ्या देवानं आवाज दिला, चल जाऊ त्याच्या भेटीला। माझ्या देवानं आवाज दिला, चल जाऊ त्याच्या भेटीला, माझ्या कानानं आवाज दिला,
जीवाचा जिंकलेला आहे. सुदामा, मित्राने मित्राची तरफबाजा न करता आलिंगन देत असतात. सुदामा, देवा आलिंगन. सुदामा, तुला डोळ्यात पाणी येतं. परमेश्वराचा मित्र होण्याचं भाग्य मला लागलं. मला बोलावलं काय सेवा करू. सुदामा, आज आम्ही तुझ्यावर एक महत्वाची कामगिरी करतो. ती करशील ना? का म्हणून विचारणार नाही. सुदामा, आज कुठे जाणार गौरव? तुला त्यांचे प्रतिनिधित्व करायचं आहे. का म्हणून विचारणार नाही. कसली आहे तुम्ही सुदामा? उठून प्रश्नाचा आणि कायदा सुद्धा मी देवकीनंदन तुझा पुत्र देवकीचा ताना तुझ्याचा काना निधीधर पुस्तकालया लवकर तुझा देखील कोणाच्या अंगावर उठतंय मारू नाही फार मारू. हो धरी Thank you.
तोंडाला वाटू दे तुझ्या. पण मावशी मला एक कळत नाही एरवी तर तू सरा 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 बोलतेस ना नवऱ्याचं नाव ऐकून घेतेस. मग काय झालं मावशी जरी विचार कधी बाळ व्हायची जबाबदारी स्त्रीकडे दिली असली तरी बाळ होणं न होणं याला स्त्री जबाबदार नसते. त्याला पुरुषही तितका दोषी असतो. मग स्त्रीच्या वाटेला माणसंच का? सर्वांनी गोष्ट लक्षात ठेवा. एखाद्या स्त्रीचं दुःख तिच्या घालमेल वेदना तिच्या भावना जर तुम्हाला समजून घेता येत नसतील तर तिला वाळवण म्हणून हिणवण्याचं तुम्हाला काही कधी करणार. मावशी डोळे पुसतात. मावशी आम्हाला नाही आवडेल. मावशी कशी वचवचा बोलायची कसा कसा भेटायला. बरं आता मी त्यांची तयार करायला लवकर पोर कानाला लय भैरी आहे पण लय लाख मधून बोलून काल्या वाजवा की मेलं